बनवणार आहोत शेंगदाण्याची चिक्की। तर त्यासाठी एकदम कमीत कमी साहित्य लागतं। 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 2 वाट्या शेंगदाणे जे साल काढून घेतलेला आहे। तूप आपल्याला फक्त 1च चमचा लागतं। आपण आता कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊ। कोणतं पण तूप वापरू शकता, मी तर साधं तूप वापरते। यामध्ये गूळ आणि गुळाचा पाक करून घ्यायचा। पाणी टाकायचं नाहीये, त्याच्यामुळे पाक लवकर होतो। आता हा गूळ चांगला वितळला आहे आणि याचा कलर पण चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। असं पाण्यात टाकून चेक करायची काही गरज नसते, कारण आपण पाणी ऑलरेडी याच्यात टाकलेलंच नाहीये। असा या गुळाला फेस यायला लागला की आपण शेंगदाणे टाकून घेऊ। याच्यात जेवढे बसतील तेवढे शेंगदाणे टाकणार आहोत आपण। शेंगदाण्याच्या चिक्कीने आपल्या शरीरातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळं शरीरासाठी चांगली असते। आता पाहू शकता, व्यवस्थित हलवून घ्यायचं। मिक्स झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि एका प्लेन अशा प्लॅटफॉर्मवर काढून घ्यायचं। आपण 1 चमच्याने किंवा लाटण्याच्या साहाय्याने किंवा हाताने असं व्यवस्थित पसरून घ्यायचं। गरम आहे, पातळ लेयर करायची त्याची। हाताला भाजत असेल तर लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित पातळ लेयर बनवून घ्यायचं। गरम याच्यातच काप केले तरी चालतील। थंड झाल्याच्या नंतर ना ही एकदम रेडी झालेली आहे। थोडीशी गरम असतानाच मी त्याचे काप करून घेतले होते। हे पा मस्तपैकी निघते। आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊ। करायला पण सोपी जाते, पाण्याचा वापर न केल्यामुळे आपल्याला पटकन अशी करता येते 10-15 मिनिटांमध्ये। झटकीपट होणारी शेंगदाण्याची चिक्की जर तुम्हाला आवडली असेल तर घरी नक्कीच ट्राय करा आणि माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।